संसार जसा तवा चुलीवर आधी हाताला चटके मग मिळते भाकर. अरे येते तुला एवढं छान. पण सुरुवातीला ते पेटायला पाहिजे. लाकूड पेटलं की संपला. नारळाचं. हाय हॅलो नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन व्लॉग मध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि या अगोदर आपण एक व्हिडिओ शेअर केला होता जो टेरेसवरती आपण डिनर प्रिपेअर केलं होतं. सुरमई फ्राय टेरेसवर बनवलेला आणि खूप जणांना तो आवडला. प्रचंड पसंत केला तुम्ही लोकांनी. आणि काही जणांनी कमेंटमध्ये सांगितलं की ताई आज चुलीवर स्वयंपाक होऊन जाऊ दे. तर ते थोडंसं मला डिफिकल्ट वाटतंय पण चूलवरती मांडायची वगैरे थोडं अवघड जाणार आहे. सो तुमच्या इच्छेखातर खास एवढे एफर्ट्स घेऊन आज मी चुलीवर स्वयंपाक बनवणार आहे. आणि तो सुद्धा ॲज अ चॅलेंज कारण की मला प्रॅक्टिस नाही आहे. तुम्ही समजून घ्या जर माझ्याकडनं काय चुकलं तर. बघूया कसं काय होतं ते. हे पण आलेत आणि बाहेर चूल मांडणार आहे मी आज डिनरमध्ये. म्हणजे रात्रीच्या जेवणाला काय असणार आहे, कोणती रेसिपी मी चुलीवर करणार आहे ते सगळं पाहण्यासाठी हा व्लॉग शेवटपर्यंत पाहत राहा. तर चला तर मग किचनमध्ये पटापट आवरूया. आणि ही साडी कशी वाटते ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि चलो तयारी करते मी. काल रात्री कालचा व्लॉग ज्यांनी पाहिला नाही त्यांनी मिस केलं असेल पण ज्यांनी पाहिलाय ते ओळखतील हे काय ते. कारण रात्री मी हे बांधून ठेवलं होतं आणि सकाळी थोडंसं आम्ही खाल्लंय नाश्त्याला. आणि बघा हे किती सुंदर मोड आलेत. उद्या आणखी जास्त मोड येतात छान. श्रीचे पप्पा आणि श्री गेलेत विटा आणायला. मे बी ते आलेत असं वाटतं मला. गाडीचा चाललेला रे श्री विटा आणायला. तुला इथं बनवायचे? हो किती आणल्या? जेवढ्या आवश्यक आहे तेवढ्या. ओके थँक्यू सो मच. थँक्यू. ओके वेलकम. इकडे या साईडनं बनवूया. होय आधी मला पाणी मारून हवा. आता इथून होणार की आता इथून बनवायचे म्हणून तर प्रिपरेशन चालू. या ज्या विटा दिसतात तुम्हाला त्यांनी विकत आणलेल्या तर मी त्या बाजूला ठेवल्या. आणि जिथं आपल्याला स्वयंपाक करायचा ती जागा अगदी स्वच्छ असली पाहिजे सगळ्यात पहिलं तर. त्याशिवाय तिथं स्वयंपाक करावासाच वाटत नाही. तर पाणी मारून घेते. पाणी मारले आणि पण 5 वाजता मारते मी म्हणजे सायंकाळच्या वेळी. परंतु आज 5 वाजता मारणंच झालं नाही कारण की आज आम्ही बाहेर गेलो होतो थोडस. मग आता पाणी मारले. आणि आजचा ब्लॉग अतिशय जबरदस्त होणार आहे. स्मेल कसा येते मला? मातीचा खूपच छान. पहिल्या पावसाच्या सरीचा जसा वास येतो ना. आता हे सुकेपर्यंत आपण आतली तयारी करू. ओके. आज यांच्या पायाला लागलेलं त्यामुळे सगळ्या वस्तू मला एकटीलाच बाहेर आणाव्या लागत होत्या. पुढून हवा येणार डायरेक्ट म्हणून मी टाळत होतो. बनवायची चूल ती बनवणार तुम्ही. तुला जशी पाहिजे तशी गावाकडे गेल्यास चूल आहे. ओके. आता इथं आपल्याला ऍडजस्टच करावं लागणार आहे. मला अशी बनवायची आहे ना. हिला असं ठेवायचं, हिला असं ठेवायचं, हिला असं ठेवायचं. आणखी इथून गवत घालून ह्याच्यावर तवटपायचं अशी बनवायची. तशीच आहे ती. काय करायलाच विचारलं? चुलीत पेपर टाकायलोय. राखलं पप्पांनी टाकलेत. मी टाकलं. काय आणलंय ते? ते काय नारळाचं हे वाटतं. नारळाचं साल्ट असेल की पाठीमागे. होय आहे. पुढे हवा जायला. जेवण झालं अभि दादा? आज लवकर आवरलेलं लवकर. ब्रुनो विचार करतोय आज काय बेत आहे नेमका. काय बेत बघायला लागला. पण सुरुवातीला ते पेटायला पाहिजे. लाकूड पेटलं की संपला. नारळाचं होय. कोपरा भरलेला होता काढून काढून ठेवलेला. अचानक ठरलं हो. नाही तर मी मग अशी म्हटलं असतं तुम्हाला. पण आता हे आल्यानंतर मग ठरलं की करूया आता म्हणून. आमचा गोंधळ एवढा आहे करायच्या अगोदर शेजारी स्वतः आमचे जमा झाले. काय चाललंय काय आज वेगळं. टाकू की इथं बसायला होते. आणि इकडं हे मांडू पाठ.
बसल्यासारखं आहे. पूर्ण टाकी नाही जास्त मोठं होईल ते. काय घेतले ते? मीठ, तिखट, हळद अरे, हे सगळं मी एवढं साहित्य प्रिपरेशन. एवढंच कुठे, इकडे बघा, हे घ्या. इकडे आणि आहे हे बेसन पीठ वगैरे. बघा, काम कोणतंही असू द्या ते अगदी मनापासून आणि उत्साहानं जर केलं ना तर अगदी सोपं होऊन जातं. एवढं साहित्य लागतं. हा, सगळंच लागते. कोणता पण पदार्थ, साधा एकही पदार्थ बनवू देत, सगळ्या गोष्टी लागतात. त्यामुळे ना हे बनवण्यापेक्षा आणणं जास्त हेक्टिक आहे. बाकी पाणी लागणार, त्यामुळे याच्यात भाकरीसाठी पाणी वगैरे घेतलं. हा ग्लास कसा घेऊ, पाठ बसायला लागणार. चुलीवर मला नुसत्या भाकरीच नव्हे तर आणखी 2-3 पदार्थ बनवायचे होते, त्यामुळे बरंचसं साहित्य होतं आणि ते एक एक करून मी बाहेर आणून ठेवते. पप्पाच्या पायाला लागले म्हणून आजच्या दिवशी थोडं पाणी घेऊन दे. काड्याची पेटी. अरे झोपलं नाही, इथं जेवायचं आपल्याला. या इथं भाजीसाठी लागणारं साहित्य आणलेलं आहे. त्याचबरोबर मीठ, तिखट हे सगळं आपल्याला लागतंच. ज्या गृहिणी आहेत त्यांना माहिती आहे. खलबत्ता लागणार आहे, फुलतणं लागणार आहे आणि हे ताट भाकरीचं. इथं तवा, हे पाणी, आणखी तसरी. हो, आणि ह्याच्यामध्ये भाजी बनवायला आहे कढई, जेवायला ताट, पाणी आणि हे सगळं चाळणी पिठाची. आणि बाकी आहेच, तुम्हाला दिसेल हळूहळू. तेव्हा नक्कीच्या लग्नाला 17 तसं काम झालं. आधीच आणखी एक समानार्थी म्हण सांगा. नाचता येणं नांगराकडे. नाही अपोजिट सांगू. आणखी एक समानार्थी म्हण. आधीच उल्हास आणि त्यात फाल्गुन मास, है ना. इच्छा नसताना करणं आणि नक्कीच्या लग्नाला 17 वेगळं. श्री काही मदत करतोय का नाही का तुला? करतोय की. लसूण सोलते. नीट बस जरा, पाय होय. दुखत लसूण सोलते तसं सोलते. बघितलं का शॉर्टकट. या इथं श्री मला लसूण सोलून देतोय आणि त्याचे बाबा पण जॉईन झालेत. जे काही मला भाजीसाठी वगैरे लागणारं साहित्य ते कट करून देत आहेत. आता चूल पेटवते मी, त्यासाठी इथं तुम्हाला दिसत आताच लसूण सोललाय आणि श्री थोडीशी मदत करतोय आणखी मला लसूण सोलायला. टेकून बसत का नाही, पाय दुखणार नाहीत का? बसला का? बघूया जमतंय का मला कसं काय काय. आज चुलीवरचं जेवण मिळणार मला. होय. आणि खरं जाणीव होते मागं किती स्ट्रगल असतं. चूल कोणत्या दिशेने काय करायचं इथपासून विचार करावा लागतो. आणि जळण वगैरे सगळं, म्हणजे जे रेग्युलर याच्यावर करतात त्यांना कसं फील होत असेल किंवा काय, या गोष्टीची जाणीव कधीतरी आपण पण असं केल्यानंतर लक्षात येते की त्यामागचं कष्ट काय असतं. म्हणूनच तो स्वयंपाक जास्त रुचकर होतो. जिथं आपण जास्त कष्ट देतो ना किंवा वेळ देतो त्यावेळेसच ती गोष्ट अतिशय चवदार लागते. म्हणून तर चुलीवरचं जेवण विशेषतः जास्त हे लागतं. बाबा दूर लागत आहे. आणि बघा हे बऱ्यापैकी तयारी झालेली आहे ना. होय, आणखी चालू आहे काय तयारी. चालू आहे इकडे. भाकरी बनवते. इकडे सगळे भाजीचे आयटम आणून ठेवले आणि तिकडे दोरडी आहे. आता सगळ्यात बऱ्यापैकी आणले तर मी भाकरी बनवते तोपर्यंत हे मला थोडीशी मदत करणार आहेत. कांदा वगैरे कट करून देतील. हो की नाही? हो, थँक्यू. आणि आता लिचून पीठ घेते. हे बघा, हे नारळाचं केसर दिसत असेल तुम्हाला, तर आम्ही खास नारळ सोलला याच्यासाठी. कारण हे म्हटलं की याच्यामुळे लवकर पेट घेतात. त्यामुळे मग नारळ होता घरात, म्हटलं सोला आणि खरंच याच्याने लवकर पेट घेतो. एकदा पेट घेतलं ना मग टेन्शन. यांना खूप म्हणजे वाटतं की हिला जमणार नाही चुलीवर वगैरे, मला करून दाखवायचं. बघूया मला जमतंय का नाही, कसं काय स्ट्रगल आहे ते. नाही तशी तुझी देश पेटलं बघा. हो, ठेवू का तवा आता? ठेवा. हे असंच ठेवू का, याला खाली असे टेकन ठेवू? आई ठेवतात तसं नको, असं ठेवलं तरी चालतंय. असं हो. बघा, आज तुम्हाला आजचा व्लॉग 1 नंबरच येणार आहे. कारण हे बघितल्यानंतर सगळ्यांना मोह आवरणार नाही पुढे बघायचं. वा, चूल चुलीवर आज 1 नंबर.
तुम्हाला पण आमचा आवाज आला ना गोंधळ. चुलीवर करावं श्रीचा हट्ट होता आणखी त्यात. आणि बरेच दिवस झालं खरं चुलीवरचं जेवण करू. म्हटलं चला बघूया आपल्याला जमतंय की नाही. तुमच्याकडे कसं गावाकडे कसं करताय चुलीवर की आता सगळीकडेच गॅस झाले. होय होय गॅसच झालेत आता सगळीकडे. होय उतरू काय या इथं मी मराठवाडा स्टाईल भाकरीचं पीठ मळते, कारण आमच्याकडे असंच थोडं थोडं पाणी घालून एका भाकरीपुरतं एक वेळेला असं मळतात. काही ठिकाणी कणिक मळल्यासारखं पण मळून ठेवतात. किचन वट्ट्यावरून खाली बसून खूप वेगळं वाटते ते. स्टँडिंग न स्वयंपाक करायची सवय झालेली ते वेगळंच फील होतं. भारी वाटले. हो खूप खूप. होय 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 होय. जाळ जास्त झाला होता म्हणून काकी मला म्हटल्या की तवा खाली उतरव नाही तर करपून जाईल. भारी भारी शेजारी आहेत आमच्या घरात. त्या काकी असतील या काकी सगळे हेल्प करतात. काय नाही छान दिसतंय तुम्ही कधी पण. कसं आहे माहिती का किती तयार होऊन आहे त्यापेक्षा ना ओरिजिनल सुंदर असणाऱ्याला मेकअपची गरज नसते. आज गावाकडची आठवण येते. मला तर अगोदर लग्न झालं तेव्हा भाकरी पण येत नव्हती. खरं परत शिकले मी. श्री झाल्यानंतर शिकले भाकरी. कोण भाकरी बनवायला शिकलो मला? मी. होय. अरे बापरे तुला आज लई खुश आहेस का रे? त्यांना दाखवायला. अरे पिल्लू कधी आलास तू? कधी आलास? मम्मा कुठे आहे? होय सोनू आला की श्री. माहितच होत नाही हो तुम्ही. खुश आहेस तू श्री? श्रीसाठी हा पहिलाच अनुभव आहे चुलीवर. तो पहिल्यांदा बघतोय स्वयंपाक. पाणी टाकूनच पाहिलं आहे. तापली आता मस्त. चला टाकू भाकरी. हो टाकले पाणी. अजून एकदा टाकू का? काढू का पाणी? होय पहिलीच भाकरी करपायची. होय साडीला पेटेल बरं का. नाही अरे एक नंबर भाकर येते की का तुला? होय अशाच. अशा एका हाताने आम्ही दोन्ही हाताने अशा टाकतो. तेव्हा ना इकडं सारखं आजीच असते. आम्ही वरती गच्चीवर सुरमई फ्राय केलं होतं. व्हिडिओ खूप आवडला सगळ्यांना. कधी आले? मी आजच आले. होय चटके पण बसतात. अरे संसार संसार तसं झालंय. आधी हाताला चटके मग मिळते भाकर. अरे संसार संसार जसा तवा चुलीवर आधी हाताला चटके मग मिळते भाकर. अरे येते तुला एवढं छान. तो मी जे बोलेल ते पाठच होते. त्याला एकाच वेळेस ऐकते लगेच लक्षात बसते त्याचं. आज व्ह्यूच वेगळा आलाय. अरे संसार संसार जसा तवा चुलीवर आधी हाताला चटके मग मिळते भाकर.
आज बाजारात भाजीपाला आणायला गेल्यानंतर डाळेसुद्धा घेऊन आले होते, कारण चुलीवर स्वयंपाक करायचं म्हटल्यानंतर मला श्रीला तो पण अनुभव द्यायचा होता की चुलीवर भाजलेले किंवा जाळावर भाजलेले डाळे कसे लागतात ते. आणि इकडे मला हे कांदा वगैरे भाजीसाठी चिरून देत आहेत आणि भाजी काय असणार आहे हे मला गेस करून कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, कारण की या व्लॉगमध्ये ते येणार नाही तर नेक्स्ट व्लॉगमध्ये मी ती शेअर करेन. गॅसवरची ना चुलीवरची आहे. होय, फरक आहे की खरं. आणि ते नाही का काट असतात ना भाकरीचे, ते एकदम बारीक यायला पाहिजेत. म्हणजे पहिल्याच्या ह्याच्यामध्ये आजी वगैरे आमची म्हणायची भाकरी काटावर आणि बायको ओठावर पारख घे. हा हा हा. आणि पोळी बघावी काटात आणि होय. ते आमच्याकडे पण तेच, पण थोड्या वेगळ्या पद्धतीने. नाही घालू का? सगळं जवळपास सेम आहे, थोडं थोडं. होय, माहोल तयार झालं की गप्पा गोष्टी. जेवणार का लावून वाढवू भाकरी? हो, करा की जेवण. करणार? खरंच झाले. लगेच वाढवते मी. आम्हाला जनरल 3 भाकरी खूप होतात तिघांना. श्री तर अर्धी पण खात नाही. ॲक्च्युली असं वाटलं पण नव्हतं की स्वयंपाक करत करत एवढ्या सगळ्या छान गप्पा पण होतील, कारण की त्या दोघी तिघी आल्या आणि मस्त झालं खरं स्वयंपाक. फर्स्ट ट्राय आहे माझा हा. त्या पुरणपोळीचा व्हिडिओ 13 लाख लोकांनी बघितलाय ना 8 दिवसात. खूप आवडलं पुरणपोळीचा पण आमच्याकडे तुम्ही काय करताय, ते मैदा वगैरे घालताय ना कणकीमध्ये? काही जण ते ट्रान्सपरंट दिसतं ते मैदा आणि गव्हाचं पीठ घालतात. वापरतच नाही ते वापरत. होय होय. आमच्यात फक्त रेग्युलर गव्हाच्या त्यामुळे ज्यांना मिळत नाही ते लोक मैदा असं आहे का? शक्यतो मिळतो गहू. फक्त गव्हाच्याच असतात आमच्याकडे. मला गॅसवर आता भाकरी बऱ्यापैकी छान जमतात, पण यांना डाऊट होता माझ्या मिस्टरांना की मी चुलीवर भाकरी करूच शकणार नाही. खरं त्यांचंही खरंच आहे, कारण की मी गावी पण कधी बनवत नाही, आईच करतात. त्यामुळे मग त्यांना ते वाटायला लागलं की मला नाही जमणार. तर मग बघा जमतात की नाही मला ते तुम्ही कसं काय झालेलं? अशा जरा जरा कुठे तुकडा 4 भाकरी मी केली भारी, म्हणजे चांगल्या तेवढ्याच येत्या. तिथून कुठं नाही त्या भाकरी काय शिकायलाच नव्हते नाही भाकरी करायला. आणि ताई अजून नाही बनवत भाकरी जास्त, तेवढंच सासूबाई बनवतात गावी. मुंबईला बनवते भाकरी माझ्या मी, पण त्यांना माझ्या एवढं पसंत नाही. तसं असतं आमच्यात पण. माझ्या सासूबाई एवढ्या सुगरे नाहीत भाकरी वगैरे ना, असले छान करतात. एक तर तवा एवढा मोठा, ते एवढी अशी काटवट आणि त्यात बनवतात. ते खूप असं म्हणजे वेगळं असतील आणि त्यांना दुसऱ्याच आवडत नाही. त्या म्हणतात अशी नाही भाकरी करायची, त्यांना पण दुसऱ्यांची आवडत नाही. श्री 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 अरे राहू दे, जाळ लागलाय. अरे विजवतोय, जवळच लागलाय. खरं हिवाळ्यात पण दररोज म्हणायचं शेकुटी शेकुटी, दररोज शेकुटी म्हणायचं. बाजरीची भाकरी आणि मटण मटण पाहिजे, मटण. काका पण आले. बाजरीची भाकरी बीड जिल्ह्यात जास्त होते ना. नाही, पुण्यामध्ये पण बऱ्याच ठिकाणी. हा होय, आणि ते फुगत नाही बहुतेक. असं का? नाही नाही, त्यांचं ते स्पेशलायझेशन. आपण हे पीठ थापतो ना, त्याच्यात पाणी लावून थापतो. आणि इतके मऊ म्हणजे 2-2 दिवस ठेवला तरी ते कठीण नाही होत. तर इथं छान पैकी आर पडलाय आणि माझ्या भाकऱ्या काय पटपट होईना. तोपर्यंत वांगे भाजून घेते. आणि श्रीला भरीत आवडतं, तर चला चुलीवरचं भरीत आज बघूया कसं होतं ते. आणि आमच्या दोघांसाठी बनवणार आहोत. सो स्टे ट्यून टिल द हा व्हिडिओ इथेच संपत नाही, तर व्हिडिओ खूप मोठा होत असल्या कारणानं पुढे वांग्याचं भरीत किंवा काय काय जे आम्ही याच्यासोबत बनवलेलं आहे त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला पाहायला मिळतील आणि खूप इंटरेस्टिंग आहेत. फक्त याच्यामध्ये जर मी ती फाईल अटॅच केली तर ते खूप जास्त मोठं व्हायला लागलेला व्हिडिओ आणि तुम्हाला पण पाहायला त्याला खूप वेळ द्यावा लागेल. सो असा विचार केला आम्ही की हा पार्टमध्ये डिवाईड करू आणि खूप इंटरेस्टिंग आणि आमच्या हृदयाच्या जवळचा हा व्लॉग आहे. तर तुम्हाला कसा वाटला ते पण सांगा आणि पार्ट 2 नक्की बघा.